नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण भारतीय राज्यघटनेसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे 2 पुस्तकांपैकी म्हणजे पहिलं पुस्तक आहे लक्ष्मीकांत, जे की हिंदी आणि इंग्लिश मीडियममध्ये आहे. त्यानंतर दुसरं उपयुक्त पुस्तक ते म्हणजे रंजन कोळंबे सरांचं भारताची राज्यघटना आणि प्रशासन. तर त्या पुस्तकाबद्दलच थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत की भारताची राज्यघटना आणि प्रशासन या पुस्तकात रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे. तर भगीरथ प्रकाशनचं रंजन कोळंबे सरांचे भारतीय राज्यघटना आणि प्रशासन या पुस्तकाची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर हे पुस्तक MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे की IAS राज्यसेवा पूर्व आणि मुख्य, त्यानंतरप्रमाणे PSI, ST आणि ASOसाठी पण उपयुक्त आहे. त्यानंतर हे नवीन आवृत्ती आहे, म्हणजे त्यामध्ये कलम 370 ते 8वा राष्ट्रीय पक्ष NPP पूर्ण माहिती, म्हणजे हे अपडेटेड पुस्तक आहे. त्यानंतर भगीरथ प्रकाशनचे नाव, त्यानंतर या साईटला त्यांचे ब्रँडिंग म्हणजे भारताची राज्यघटना आणि प्रशासन श्री रंजन कोळंबे सर. त्यानंतर या साईटला आहे ते म्हणजे त्यांची क्लासची माहिती आणि त्यांचे वस्तुनिष्ठ प्रश्नसंच या पुस्तकाची थोडक्यात जाहिरात आहे. तर ही त्यांची माहिती आहे. तर हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता आणि ऑफलाईन म्हणजे दुकानात तुमच्या इथे जवळपास बुक स्टोअर आहे तिथे पण उपलब्ध असेल. तर ह्या पुस्तकाचे एक वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकाचे काही कॉपी आहेत जे की बाजारात विकत आहेत गैरमार्गाने. तर या पुस्तक तुम्ही खरेदी करताना इथे होलोग्राम स्टिकर आहे, त्या स्टिकरवर दिलेले आहे बघा, इथे वरील होलोग्राम स्टिकरची खात्री करूनच पुस्तक घ्यावे. तर या होलोग्राम स्टिकरमध्ये असं ओरिजिनल भगीरथ IAS अकॅडमीचं दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, 1 मिनिट. अशा टाईपमध्ये ओरिजिनल पुस्तक आहे, म्हणजे ते सिम्बॉल लावलेला आहे त्यांचा की ओरिजिनलचा. ते होलोग्राम स्टिकर चेक करूनच तुम्ही हे पुस्तक घेतलं तर. ऑनलाईन जरी आले तर तुम्ही चेक करा, ऑनलाईन मागवलं असेल तर. त्यानंतर सेकंड पेजवर अशा टाईपमध्ये सर शिकवत आहेत, काही त्यांच्या क्लासमधले फोटो वगैरे आहेत. त्यानंतर इथून पुस्तकाला सुरुवात झाली की रंजन कोळंबे सर BTech त्यांचं. त्यानंतर वैशिष्ट्ये पुस्तकाची येथे पण त्यांनी हे सिम्बॉल लावलेला आहे परत. त्यानंतर सेकंड पेजवर आहे की त्याची किंमत आहे, म्हणजे 310 रुपयाला हे पुस्तक आहे. त्यानंतर मी ऑनलाईन मागवलेलं तर ते 280 रुपयाला मला भेटलेले. त्यानंतर इथे कॉपीराईट रिस्ट्रिक्शनची माहिती सांगितली, म्हणजे पुस्तक स्कॅनिंग करून छापून फोटोकॉपी, झेरॉक्स इत्यादी करून कोणी डबल ह्याची ट्रू कॉपी अशी विकू शकत नाही. हे 310 रुपयाची प्राईस आहे. त्यानंतर रमिनिका, तर अनुक्रमणिकामध्ये टोटल 48 टॉपिक्स आहेत, म्हणजे घटनेची निर्मितीपासून ते शेवटपर्यंत आहे ते. कार्यालयीन भाषा आहे, ते निवडणुका, कार्यालयीन भाषा इत्यादीपर्यंत आहे. तर टोटल 49 टॉपिक्स आहेत. तर प्रस्तावना, घटनेची निर्मिती मी तुम्हाला दाखवतो, 1 मिनिट. तर अशा पद्धतीची अनुक्रमणे आहे, घटनेची निर्मिती, त्यानंतर ठळक वैशिष्ट्ये, मूलभूत कर्तव्ये, घटना दुरुस्ती, नागरिकत्व, राष्ट्रपती, मूलभूत हक्क, संघराज्य शासन. त्यानंतर दुसऱ्या पेजवर इथे उपराष्ट्रपती, पंतप्रधान, न्यायालयीन व्यवस्था, केंद्रीय मंत्रिमंडळ आहे. त्यानंतर उच्च न्यायालय, संसद, भारताचा महान्यायवादी असे त्यानंतर कनिष्ठ न्याय व्यवस्था आहे, राज्यपाल, केंद्र राज्य संबंध, त्यानंतर केंद्रशासित प्रदेश आहेत, मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ, जम्मू काश्मीर, भारताचा महाधिवक्ता, राज्य विधानमंडळ आणि पंचायत राज्य. तर हे तिसऱ्या अनुक्रम. त्यानंतर शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, राजकीय पक्ष, महाराष्ट्रातील पंचायत राज, निवडणुका, कार्यकालीन भाषा, घटनेची परिशिष्टे, लोकसेवा, संघ लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग आणि न्यायाधिकरणे. ही झाली थोडक्यात अनुक्रमणिका, म्हणजे 48 टॉपिक्स आहेत टोटल घटनेची निर्मितीपासून ते शेवटपर्यंत, म्हणजे या पुस्तकामध्ये टोटल कव्हर केलेलं आहे, जे की खूप महत्त्वाचं पुस्तक आहे राज्यघटनेसाठी. तर कंबाईनसाठी यावरती तुम्ही पोस्टसाठी करणार असाल तर राज्यघटनेसाठी हे पुस्तक खूपच महत्त्वाचं आहे.
तुम्हाला घ्यायचं असेल तर ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन तुमच्या जवळपास बुक स्टोअरमध्ये पण उपलब्ध आहे. भगीरथ प्रकाशनचे राज्यघटनेचे पुस्तक. त्यानंतर येथे अकॅडमीचे आहे फोटो आहेत उद्घाटन सोहळा वगैरे. त्यानंतर त्यांची काही ठराविक पुस्तकं आहेत आणि त्यांचे विद्यार्थ्यांची मनोगती आहेत काय काय तो दोन आणि त्यानंतर त्यांची माहिती दिलेली आहे थोडक्यात क्लासची वगैरे त्यांच्या फाउंडेशन कोर्स. तर अशा पद्धतीचे पुस्तक आहे. 310 रुपयाला हे पुस्तक आहे टोटल. तर तुम्ही राज्यघटनेसाठी हे पुस्तक तर बेस्टच आहे. तर तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता असं मी सांगतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.